पहिली रेड पाहायला मिळेल महापुरुष पोलीस संघाकडून। रोहन गमरे मार्फत जर्सी नंबर 1 मैदानामध्ये पाहायला मिळतो दर्यासागर गावकडी संघाच्या। या ठिकाणी गडी मारण्याचा प्रयत्न केला जातोय मात्र प्रयत्न सफल ठरतोय। पाहूया पंचांवरती कोणता परिणाम होईल का। नक्कीच या ठिकाणी जोरदार गडी मारण्याचा प्रयत्न केला जातोय। बोनस घेण्याचा मात्र त्या ठिकाणी बाद व्हावं लागेल, माघारी परतावं लागेल। ते रोहन गमरे याला संघाचं खातं खोललं जातंय, स्वतःचं एक खातं खोलतोय दर्यासागर गावकडी संघ। गुण मिळतोय तो एक। आता मात्र जर्सी क्रमांक 4 महापुरुष पोलीस संघाच्या मैदानामध्ये पाहायला मिळेल। याही ठिकाणी खरोखर संत गतीने चढाई पाहायला मिळते ते महापुरुष पोलीस संघाकडे, कारण दोन्ही संघ पाहायला गेले तोडलबळ संघ पाहायला मिळतात मैदानामध्ये। नक्कीच या ठिकाणी जर्सी क्रमांक 4 महापुरुष देवा दर्यासागर संघाकडून देवा रेडवरती गेला होता। आता मात्र महापुरुष संघाकडून जर्सी क्रमांक 11 या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतो तो दर्यासागर गावकडी संघाच्या। खरोखरच त्या ठिकाणी पहिली रेड केली होती ती रोहन गमरे यानं माघारी परतला होता, त्या ठिकाणी बाद झाला होता। या ठिकाणी गडी बाद केल्याचा अपील करतोय, अपील स्वीकारतो पंच, गडी बाद दिला जातोय, माघारी परतावं लागेल ते जर्सी क्रमांक 4 याला। आता मात्र पुण्याचा जर्सी क्रमांक 3 दर्यासागर गावकडी संघाकडून मैदानामध्ये असतो महापुरुष पोलीस संघाच्या। या ठिकाणी खरोखरच एक संत गतीची चढाई पाहायला मिळते जर्सी क्रमांक 3 दर्यासागर गावकडी संघाकडून। या ठिकाणी जोरदार अपील केली जाईल का। नक्कीच या ठिकाणी खरोखर एक गडी मात्र टिपलाय महापुरुष पोलीस संघाचा। जर्सी क्रमांक 3 घ्यानं माघारी परतावं लागेल जर्सी क्रमांक 12 महापुरुष पोलीस संघाचा। पुण्याचा रोहन गमरे जर्सी क्रमांक 1 महापुरुष पोलीस संघाचा हा खेळाडू एका आता मात्र आक्रमक चढाई करताना पाहायला मिळतोय की खरोखरच या ठिकाणी एक फायनल मुकाबला खेळतोय। खरोखर या ठिकाणी वेळवण जयमान मुळवटार वेळवण चषकावरती नाव करावं लागेल तर खरोखर आक्रमक अशी पवित्रा धारण करावी लागेल। पुन्हा एकदा जर्सी क्रमांक जर्सी क्रमांक 15 या ठिकाणी पाहायला मिळेल तो महापुरुष पोलीस संघाच्या मैदानामध्ये दर्यासागर गावकडी संघाचा हा युवराज मोडे। खरोखरच या ठिकाणी आता मात्र कमालीची कामगिरी केली जाते। पाहूया पंचांचा इशारा येतोय, त्या ठिकाणी 2 गडी बाद म्हणजे 2 गुण मिळतील अरुणदादा झोरे यांच्याकडून। पहिल्याच गमरेच्या रेडमध्ये त्याचा अँकल होल्ड केला होता, यासाठीच 500 रुपयाचं पारितोषिक इथे जमा झाले आहे युवराज मोडे याच्यासाठी। नक्कीच, कारण या ठिकाणी अनेक मान्यवर आपल्याला पाहायला मिळतील। अरुण साहेब झोरे मध्ये एक वेतोशे गावचं सरपंच म्हणावं लागतील, खरोखर एक मोठं नाव म्हणावं लागेल ते वेतोशे गावचं। आता मात्र गडी टिपलाय तो महापुरुष पोलीस संघानं। पुन्हा एकदा दर्यासागर गावकडी संघाचा हा 15 नंबर जर्सी परिधान केलेला पाहायला मिळतो। या ठिकाणी आम्हाला सूचना मिळते की आता जो रेड करतोय 15 नंबर जर्सी किल्ला, जो महाराष्ट्र राज्याची जी स्पर्धा झाली होती याच्यामध्ये या खेळाडूची निवड झाली होती। मित्रांनो नक्कीच या ठिकाणी जर जोरदार खेळ होतो या खेळाडूसाठी की खरोखर रत्नागिरी जिल्ह्यातील एकाच ग्रामीण भागातील म्हणावं लागेल ते उत्कृष्ट खेळाडू पाहायला मिळतात आपल्याला मोठ्या स्पर्धांमध्ये। आता मात्र जर्सी क्रमांक 6 महापुरुष पोलीस संघाचा हा खेळाडू पाहायला मिळतो गावकडी संघाच्या मैदानामध्ये। पाहूया कोण बाजी मारेल, कोण चषकावरती नाव करेल, गावकडी की महापुरुष पोलीस संघ। आता मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 4 दर्यासागर गावखडी संघाचा हा खेळाडू पाहायला मिळेल तो देवा। खरोखरच एक गडी टिपण्याचा मात्र प्रयत्न आता मात्र जोड असेल ती 2-2+1 मात्र बोनस लाईन ती ऑफ असेल, त्याच्यामुळे देवा याला कठोर प्रयत्न करावे लागतील त्या ठिकाणी महापुरुष पोलीस संघावरती। मात्र खरोखरच माघारी परतावं लागेल रिकामी झोळी घेऊन देवा याला। आता मात्र जर्सी क्रमांक 11 महापुरुष पोलीस संघाकडून प्रशांत चौगुले या ठिकाणी बोनसची अपील केली जाते, मात्र अपील फेटाळली जाते। खरोखर त्या ठिकाणी थर्ड रेड खरोखर करा किंवा मरा, नाहीतर बाहेरचा रस्ता धरा अशी ही परिस्थिती असताना पाहायला मिळतो आपल्याला। जर्सी क्रमांक 15 पुन्हा एकदा खरोखर ज्याची महाराष्ट्र संघामध्ये निवड झाली होती या ठिकाणी याला मात्र कमालीची कामगिरी करावी लागेल, कारण खरोखर या ठिकाणी आकर्षक प्राइज आणि आकर्षक ट्रॉफी या ठिकाणी ठेवली गेली ती जयमान मित्रमंडळ। पाहूया
या ठिकाणी गडी बाद दिला जातोय. खरोखरच सुंदर पंचमूळ काम करत आहे. पंचांचं मी आभारी असेल की आतापर्यंत जे सामने झाले ही थर्ड रेट असेल. हा ही खेळाडू म्हणावा लागेल जर्सी क्रमांक 11 करा किंवा मराच्या स्थितीमध्ये करा किंवा मरा अन्यथा बाहेरचा रस्ता धारा. जर्सी क्रमांक 11 पाहायला मिळतो दर्यासागर गावकडी संघाच्या. आणि या ठिकाणी खरोखरच सुंदर प्रकारे पाळसा जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी जो खेळाडू जर्सी क्रमांक 4 देवा याच्यावर सुंदर कामगिरी पाहायला मिळाली. ही खरोखर आता मात्र जर्सी क्रमांक 3 दर्यासागर गावकडी संघाचा खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळतो. महापुरुष पोलीस संघाच्या मैदानामध्ये मात्र एक संत गतीने चढाई पाहायला मिळते ती जर्सी क्रमांक 3 याची. नक्कीच या ठिकाणी दोन्ही संघ नावाजले संघ पाहायला मिळतील आपल्याला. आता मात्र पुण्याचा जर्सी क्रमांक 1 पाहायला मिळेल तो महापुरुष पोलीस संघाकडून गावखेडीच्या मैदानामध्ये. पाहूया कोणत्या पद्धतीने गडी टिपला जाईल. बोनस केल्याचा प्रयत्न केला जातोय. पाहूया पंचांवरती त्याचा कोणता परिणाम पडेल का. पुन्हा रिकामी झोळी म्हणावी लागेल ती जर्सी क्रमांक 1ची. पुन्हा एकदा देवा खरोखर आतापर्यंत कमालीची कामगिरी केली याच्या मार्फत देवाच्या मार्फत दर्यासागर गावखेडी संघासाठी. पुन्हा एकदा देवा रेड मार्फत असेल तो महापुरुष पोलीस संघाच्या मैदानामध्ये. पुन्हा देवा आक्रमक पवित्रा धारण करावा लागेल या ठिकाणी देवा याला. ही खरोखरच या ठिकाणी चमचमती ट्रॉफी जर आपल्या गावामध्ये न्यायची असेल तर खरोखरच आक्रमक पवित्रा करून गुण कमावे लागतील. आता मात्र पुन्हा रिकामी झोळी घेऊन माघारी परतावं लागेल ते देवा याला. पुन्हा जर्सी क्रमांक 1 महापुरुष पोलीस संघाकडून दर्यासागर गावखेडी संघाच्या मैदानामध्ये. पाहूया एक खरोखर त्या ठिकाणी गडी टिपण्याचा प्रयत्न केला जातोय. बोनस घेण्याचा प्रयत्न केला जातो मात्र रिकामी झोळी पुन्हा एकदा महापुरुष पोलीस संघाच्या मैदानामध्ये. थर्ड रेड करा किंवा मरा अन्यथा बाहेरचा रस्ता धरा अशा परिस्थितीमध्ये महापुरुष पोलीस संघाच्या मैदानामध्ये गेलाय तो जर्सी क्रमांक 3. आता मात्र त्या ठिकाणी जोरदार पकड केली जाते. गडी बाद केला जाईल. नक्कीच या ठिकाणी पुण्याचा थर्ड रेड करा किंवा मारा किंवा बाहेरचा रस्ता जर्सी क्रमांक 6 या ठिकाणी पाहायला मिळतो दर्यासागर गावकडी संघाच्या मैदानामध्ये. जर आपल्याला या ठिकाणी पकड केली जाईल पुन्हा एकदा देवा याच्या मार्फत पंचांचा इशारा गडी बाद मध्ये 1 गुण मिळेल तो दर्यासागर गावकडी संघाला. पुढे आता मात्र जर्सी क्रमांक 15 की खरोखरच का माझी महाराष्ट्र राज्याच्या संघामध्ये माझी निवड केली गेली जाते याचा पूर्णपणे एक खेळ दाखवून देतो दर्यासागर गावकडी संघाचा खेळाडू. आता मात्र पुढे जर्सी क्रमांक 1 महापुरुष पोलीस संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल तो या ठिकाणी बोनस केल्याचा प्रयत्न केला जातोय. वाव या पंचांवरती कोणता परिणाम घेतला जाईल का. बोनस पॉईंट दिला जाईल का. नक्कीच पुन्हा एकदा देवा जर्सी क्रमांक 4 दर्यासागर गावकडी संघाचा खेळाडू म्हणावा लागेल. आता मात्र खोलवर चढाई पाहायला मिळतो देवा याचा मार्कर. कारण त्याला पूर्णपणे कल्पना आहे की समोरचा संघ जो आहे तो एक बलाढ्य संघ म्हणावा लागेल महापुरुष पोलीस संघ. पुन्हा एकदा आता मात्र पुन्हा एकदा रिकामी झोळी म्हणावी लागेल ती देवा याची. ही खरोखरच जर्सी क्रमांक 5 महापुरुष पोलीस संघाकडून एक संत गतीची रेड म्हणावी लागेल. कारण जवळजवळ गुणफलक पाहायला गेलं तर महापुरुष थर्ड रेड. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 15 पाहायला मिळेल तो आपल्याला थर्ड करा किंवा मरा अन्यथा बाहेरचा रस्ता धरा. नक्कीच या ठिकाणी गुण मिळवावा लागेल तो जर्सी क्रमांक 15 याला. जर जीवदान हवा असेल तर कोणते पण गुण मिळवावा लागेल. या ठिकाणी खरोखर कमालीची कामगिरी केली गेली. 2 गुण मिळतात त्या दर्यासागर गावकडी संघाला. ही खरोखरच या ठिकाणी वारंवार दाखवून देतोय की का
माझी महाराष्ट्र राज्यामध्ये निवड केली गेली होती. नक्कीच या ठिकाणी जर्सी क्रमांक 1 करा किंवा मरा या परिस्थितीमध्ये मैदानामध्ये असेल तर दर्यासागर गावकडी संघाच्या जर्सी क्रमांक 1 पुणेदा या ठिकाणी जोरदार आपल्याला धरपकड केली जाईल. नक्कीच त्या ठिकाणी गडी बाद होईल तो महापुरुष पोलीस संघाचा. 1 गुण मिळेल तो गावकडी संघाला. पुणेदा जर्सी क्रमांक 15 वारंवार चढाया करताना पाहायला मिळेल तो आपल्याला जर्सी क्रमांक 15. आता मात्र 2 गडी असतील ते महापुरुष पोलीस संघाच्या मैदानामध्ये. पाहूया पुणेदा संत गतीने चढाई केलेली पाहायला मिळेल आपल्याला. या ठिकाणी पुण्याला जर्सी क्रमांक 7 नक्कीच या ठिकाणी जर्सी क्रमांक 7 पाहायला मिळेल. एक थोडीशी संत चढाई होती मात्र नंतर आक्रमक पवित्रा घेतला होता जर्सी क्रमांक 7 महापुरुष पोलीस संघाकडून दर्यासागर गावकडी संघाच्या मैदानामध्ये. पुन्हा एकदा नक्कीच या ठिकाणी गडी बाद करावा लागेल कारण गुण मिळवावे लागतील की वारंवार आपले गडी बाहेर बसले आहेत ते महापुरुष पोलीस संघाचे. मात्र निर्धाव रेड म्हणावी लागेल कोणताही गुण नाही. पुन्हा एकदा देवा जर्सी क्रमांक 4 याच्या मार्फत मात्र वारंवार उत्कृष्ट कामगिरी केली जाते दर्यासागर गावकडी संघासाठी. पुन्हा एकदा देवा नक्कीच या ठिकाणी देवाला कामगिरी करावी लागेल मात्र देवा यानं गडी बाद केल्याचा अपील केला. अपील स्वीकारला. 1 गुण मिळतोय गावकडी संघाला. आता मात्र शेवटचा गडी असतो महापुरुष पोलीस संघाचा जर्सी क्रमांक 12 शुभम शिंदे रत्नकांत शिंदे. या ठिकाणी मात्र खरोखरच मोठी चूक म्हणावी लागेल जर्सी क्रमांक 12 याच्याकडून. या ठिकाणी ऑफिशियल जर्सी क्रमांक 4 आता मात्र 2 गडी असतील ते महापुरुष पोलीस संघाच्या मैदानामध्ये. की खरोखर मागच्या रेडमध्ये कमालीची कामगिरी पाहायला मिळाली होती आपल्याला रमाकांत याच्याकडून. पुणेदा देवा आता मात्र गडी टिपण्याचा प्रयत्न केला जाईल का नक्कीच त्या ठिकाणी एक आक्रमक पवित्रा पाहायला मिळतोय देवा याच्याकडून. आणि या ठिकाणी खरोखरच कोणताही गुण मिळत नाहीये तो देवा याला. आता मात्र जर्सी क्रमांक 11 महापुरुष पोलीस संघाकडून दर्यासागर गावकडी संघाच्या मैदानामध्ये पाहायला मिळतो आपल्याला. हा खेळाडू खरोखरच फायनलचा आलेला हा सामना दर्यासागर गावकडी वर्सेस महापुरुष पोलीस रत्नागिरी. पुण्याला या ठिकाणी जोरदार पकड पाहायला मिळते. गडी मात्र माघारी परतील. बाहेरचा रस्ता घ्यावा लागेल तो जर्सी क्रमांक 11 याला. आता मात्र पुण्याला देवा की खरोखरच कमालीची कामगिरी करतोय या ठिकाणी देवा. आता मात्र पकडण्याचा मात्र पूर्ण टीम ऑल आउट होईल. 3 पॉइंट्स दिले जातील दर्यासागर गावकडी संघाला. आकर्षक चषक या ठिकाणी प्रथम पारितोषिक असेल की खरोखरच या ठिकाणी मंडळाच्या मार्फत आकर्षक ट्रॉफीज ठेवल्या गेल्या आहेत. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 1 महापुरुष पोलीस संघाकडून दर्यासागर गावकडी संघाच्या मैदानामध्ये पाहायला मिळतो आपल्याला की खरोखर या ठिकाणी आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल महापुरुष पोलीस संघाला. या ठिकाणी पकड केली जाईल. सुंदर पकड म्हणावी लागेल. 1 गुण मिळेल तो दर्यासागर गावकडी संघाला. पुन्हा एकदा देवा जर्सी क्रमांक 4 की वारंवार चढाया करतोय तो महापुरुष पोलीस संघाच्या मैदानामध्ये. नक्कीच या ठिकाणी पूर्णपणे देवा याला कल्पना आहे की आपला संघ कोणत्या तरी ठिकाणी आघाडीवर पाहायला मिळतोय आणि त्याचा पूर्णपणे फायदा होतो तो देवा संत गतीने चढाई करतोय की त्याला पूर्णपणे कल्पना आहे की आपल्याला कुठेतरी टाइम त्या ठिकाणी काढायचा आहे. आता मात्र आक्रमक चढाई करावी लागेल ती महापुरुष पोलीस संघासाठी. जर्सी क्रमांक 11 चढाईसाठी आलाय दर्यासागर गावकडी संघाच्या मैदानामध्ये. नक्कीच या ठिकाणी बोनस करण्याचा प्रयत्न केला होता. पाहूया त्याची जी अपील आहे पंचांपर्यंत कोणती परिस्थिती पोहोचते का. पुण्याला नक्कीच जर्सी क्रमांक 3 दर्यासागर गावकडी संघाचा हा रेडर पाहायला मिळेल तो आपल्याला. महापुरुष पोलीस संघाच्या मैदानामध्ये ही खरोखरच थोडासा कुठेतरी महापुरुष पोलीस संघ या ठिकाणी पिछाडीवर पाहायला मिळतोय. कमालीची कामगिरी करावी लागेल महापुरुष पोलीस संघाला की खरोखरच दोन्ही रत्नागिरी जिल्ह्यातील नावाजलेले संघ पाहायला मिळते. एका बाजूला असेल दर्यासागर गावकडी दुसऱ्या बाजूला असेल महापुरुष पोलीस संघ. पुण्याला जर्सी क्रमांक 6
राजा गावकर. मला वाटतं मिरजोळे संघाचा हा मिरजोळे गावचा सुपुत्र राजा गावकर. नक्कीच या ठिकाणी हाफ टाइम होतोय. हाफ टाइम नंतर गुणफलक असेल महापुरुष पोलीस संघ 5 गुण आणि दर्यासागर गावखेडी 15. म्हणजे